नमस्कार, मी माया। मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण मस्त अशी मराठमोळी स्पेशल अशी थाळी बघणार आहोत, ती म्हणजेच पिठलं भाकरी। तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया। आता सुरुवातीला आपण पिठलं तयार करून घेणार आहोत। पिठल्यासाठी इथे मी एका बाऊलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे छान असं बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून पिठलं करताना आपल्या पिठल्यामध्ये गुठळे तयार होणार नाही। आता इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे। कढईमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे। तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। आता तेल गरम झाल्यानंतर इथे मी 1 चमचा जिरं मोहरी घातलेला आहे। जिरं मोहरी छान तडतडलेलं आहे। आता या स्टेजला आपण 1/2 चमचा हिंग घालायचा आहे। हिंग घातल्यानंतर इथे मी मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे। कांदा आता आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर करून घ्यायचा आहे। आता कांदा छान असा आपण परतून घेऊया। आता कांदा छान परतला गेलेला आहे। या स्टेजला इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं घालून मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते घालायचंय। आता तुम्ही तिखट इथे तुमच्या आवडीनुसार घालू शकता। तुम्हाला अजून झणझणीत हवं असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। तर आता हे मिरचीची पेस्ट घातल्यानंतर आपण कांद्यामध्ये ह्याला छान 2 मिनिट आपण परतून घ्यायचंय, म्हणजे मिरच्यांचा जो काही कच्चेपणा असेल तो निघून जाईल। तर इथे आपण ठेचा पण छान असा परतून घेतलेला आहे। आता आपल्याला यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीरी घालायची। कोथिंबीरीमुळे पिठल्याला खूप छान स्वाद येतो। त्यानंतर 1/2 चमचा आपल्याला हळद घालायची। हळद सुद्धा आपल्याला यामध्येच घालायची, जेणेकरून पिठल्याला खूप सुंदर असा रंग येईल। आणि आता 1/2 मिनिट आपण ह्याला परतून घ्यायचंय। आता आपण यामध्ये पिठल्यासाठी 1.5 ग्लास पाणी घालायचंय। आता इथे मी 1.5 ग्लास पाणी घेत आहे, कारण मला थोडंसं पातळ असं पिठलं हवं आहे। आता 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर आता ह्याला आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची। आता इथे तुम्ही बघू शकता पाणी छान उकळलेलं आहे। या स्टेजला आता आपण तयार करून घेतलेलं बेसन पीठ ओतून घ्यायचंय आणि बेसन पीठ घातल्यानंतर आता आपण ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय। या पाण्यामध्ये आता आपल्याला हे बेसन पीठ छान असं शिजवून घ्यायचंय। साधारण 7 ते 8 मिनिटभर आता आपण हे झाकण न लावता शिजवून घेऊया। पिठलं शिजताना त्याला सतत असं ढवळत राहायचंय। इथे तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटं झालेली आहे आणि आपलं पिठलं छान शिजलेलं आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून आता ह्याला अजून 2 ते 3 मिनिट ह्याला वाफ देऊया। आता मी हे झाकण थोडंसं अर्धवट असं ठेवलेलं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे, अर्धवट झाकून ठेवायचं आहे। आता इथे साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि इथे मस्त असं आपलं गरमागरम असं पिठलं तयार आहे। तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असं पिठलं तयार झालेलं आहे। आता यावरून मस्त अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि आता आपण गॅस बंद करूया। आता आपण भाकरी करायला घेऊया। यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे। परातीमध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। आता अशा पद्धतीने चाळून घ्यायचंय। पीठ आपल्याला अगदी 1 ते 2 भाकरी करण्या इतपतच घ्यायचंय, जास्त पीठ घ्यायचं नाही आहे। आणि इथे मी कोमट पाण्याचा वापर करत आहे। आता थोडं थोडं कोमट पाणी घालून आता आपण ह्याचा डो तयार करायचा आहे। ज्वारीची भाकरी फाटू नये यासाठी गरम पाण्याचा वापर केला जातो। जर का पीठ एकदम फ्रेश असेल, 1 दिवसाचं पीठ असेल, तर त्याला कधीकधी कोमट पाण्याची सुद्धा गरज लागत नाही। पण आता आपण इथे थोडंसं कोमट पाणी घालून ह्याचा डो छान असा तयार करून घेणार आहोत। आता थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही। आणि पाणी घालत घालत ह्याला अशा पद्धतीने पिठाला मळून घ्यायचं आहे। तुम्ही जितकं पीठ मळून घ्याल तितकी भाकरी आपली सॉफ्ट होते, छान होते। तर तुम्ही इथे बघू शकता मी हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने हे पीठ अशा पद्धतीने मळून घेत आहे।
पीठ आपलं छान सॉफ्ट झालेलं आहे। आता मी ह्याचे गोळे तयार करून घेते। तुम्ही आता किती साईजचे लहान मोठे साईजचे भाकरी करून घेणार असं त्या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे। आता यातला मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि गोळा पुन्हा एकदा मी अशाच पद्धतीने मळून घेत आहे, सॉफ्ट करून घेत आहे। तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे। आता आपण याची भाकरी तयार करून घेणार आहोत। मग आता इथे मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता हातावरती अशा पद्धतीने त्याला गोल असा शेप द्यायचा आहे। हाताला मी थोडंसं पाणी लावून पुन्हा एकदा त्याला गोल असा शेप देत आहे, म्हणजे पसरवून घेत आहे हातावरतीच। आणि आता आपल्याला हे चाळून घेतलेले पीठ खाली सुद्धा लावून घ्यायचंय। थोडंसं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने चोळून घ्यायचंय, म्हणजेच पसरवून घ्यायचंय। आणि आता आपल्या हातामधली जी लाटी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायची आणि कडेकडेनेच आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची। मध्ये जोर लावायचा नाही आपल्याला। जशी तुम्ही कडेकडेला थापाल तशीच ती भाकरी आपली छान अशी पातळ अशी थापली जाते, म्हणजे कडेने आपल्याला जितकं होईल तितकं पातळ असंच थापून घ्यायचं आहे। अगदी हलक्या हाताने, जास्त जोर लावायची सुद्धा गरज नाही। तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने केलेली आहे अशाच पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपला भाकरीला शेप आलेला आहे। सुरुवातीला जरी तुमच्या भाकरीला शेप आला नाही तरी सुद्धा पातळ पातळ थापण्याचा प्रयत्न करायचा। तर बघा इथे आपली अशा पद्धतीची भाकरी तयार झालेली आहे। आता तिला हातावरती घ्यायचंय आणि जो पिठाचा जो भाग आहे तो वरती घ्यायचाय, म्हणजे वरती तव्याच्या वरतीच आपल्याला टाकून घ्यायचंय। आणि आता ह्याच्यावरती आता आपल्याला पाणी सोडायचंय। आता भाकरीला छान असं पाणी लावून घ्यायचंय। गॅसची फ्लेम हाय ठेवायची, हाय फ्लेमवरती आता ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायचंय। तर इथे तुम्ही बघू शकता मी भाकरीला पूर्णपणे पाणी लावून घेतलेलं आहे। पाणी लावणं मस्ट आहे। तर इथे तुम्ही बघू शकता भाकरीला मी पाणी लावलेलं आहे आणि खालची बाजू छान भाजल्यानंतर आता आपण ह्याला पलटून घ्यायचंय, म्हणजे वरची बाजू जेव्हा पाणी लावतो ती बाजू थोडीशी सुकल्यानंतर आपण भाकरी पलटून घ्यायची असते। तर बघा इथे मी भाकरी पलटून घेतलेली आहे। पलटल्यानंतर पुन्हा आपल्याला ही खालची बाजू छान खरपूस अशी भाजून घ्यायची। भाजताना जर का तुम्हाला डायरेक्ट हाताने करता येत नसेल तर अशा पद्धतीने फडक्याच्या साह्याने तुम्ही त्याला प्रेस करून खालची बाजू छान अशी भाजून घेऊ शकता। तर इथे तुम्ही बघू शकता खालची बाजू बघा छान अशी भाजायला लागलेली आहे। तर पुन्हा मी अजून थोडीशी प्रेस करून भाजून घेत आहे। आता आपण भाकरी पलटून घेऊया आणि पुन्हा खालच्या बाजूने प्रेस करून हिला अशा पद्धतीने शेकून घेऊया। तर आपली भाकरी छान अशी भाजली गेलेली आहे आणि छान अशी फुगली सुद्धा आहे। तर आता आपण काढून घेऊया। तर इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम अशी आपली भाकरी तयार आहे। अशाच पद्धतीने बाकीच्या करून घेऊया आणि आपण थाळी सर्व करून घेऊया। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील। रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा।